वैभववाडी तालुक्यातील भैरी भवानी उद्योग समूहात श्री बांगर सिमेंट एजन्सीचा शुभारंभ झाला आहे। कंपनीचे प्रादेशिक व्यवस्थापक दीपक शिंदे व भैरी भवानी उद्योग समूहाचे प्रोप्रायटर गिरीधर रावराणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला। या सिमेंटचा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात येऊन पुरवठा केला जाणार आहे। या उद्घाटन प्रसंगी तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते। पाहूयात या कार्यक्रमाची क्षणचित्रे। बंधू आपला तुमच्या आश्रयावर मागील 15 वर्ष या ठिकाणी आपला व्यवसाय सुरू करताय। त्या व्यवसायाचा वृद्धी म्हणून आज श्री बांगर या कंपनी बरोबर त्यांचा सामंजस्य करारावर आपलं त्यांच्या कंपनीचं इथे प्रोडक्ट विक्री अशी सेवा द्यायचा ठरवलेलं आहे। त्या निमित्तानं या ठिकाणी आपलं त्या कंपनीचे प्रतिनिधी आणि स्वतः गिरीधर रावराणे या सर्वांनी मिळून आपलं गणपती पूजन करून हा शुभारंभ केलेला आहे। तेव्हा ग्रामसेवक म्हणून या व्यवसायाला तुम्ही यश प्राप्त करून देण्याकरता तुमच्या लेकरांना शुभाशीर्वाद त्यांनी कल्याण करा। याचप्रमाणे इथं महापुरुष महाराजांना तुमच्या जागेत तुमच्या इथे वास्तू या ठिकाणी हे वैभववाडीच्या आचरणे गावचे सुपुत्र आमचे थोरले बंधू गिरधरराव राणे यांनी आज त्यांच्या भैरी भवानी उद्योग व्यवसायामध्ये एक नवीन मोलाची भर आणि एक नवीन सुरुवात व्यवसायाची केलेली श्री बांगर या कंपनीचं कर्नाटकची कंपनी त्याचं प्रोडक्शन आपल्या जिल्ह्यामध्ये आज उपलब्ध करून दिलेलं आहे आणि नवीन सुरुवात केलेली। आज गिरधरराव आणि त्यांचे सर्व बंधू यांनी अतिशय मेहनतीने जवळजवळ आज 30 ते 40 वर्षात चांगल्या प्रकारे प्रगती केलेले, व्यवसायामध्ये नाव कमवलेले, जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये आज भैरी भवानी ट्रान्सपोर्टचं नाव आणि सगळीकडे ज्यावेळेला भैरी भवानीच्या गाड्या जातात त्यावेळेला गिरधरराव राणे यांचं नाव सगळीकडे घेतलं जातं आदराने। ही एक स्वतःची उद्योगपती म्हणून चांगली ओळख निर्माण केलेली या वैभववाडी तालुक्यात असेल, आचरणे गावचं असेल, या सिंधुदुर्गाचं नाव मोठं करण्याचं काम या संपूर्ण कुटुंबाने केलेलं आहे आणि हे सर्व कुटुंब अतिशय मेहनती आहे आणि अतिशय मेहनतीने हा व्यवसाय त्यांनी उभा केलेला आहे आणि पुढे माझ्या सर्वांना शुभेच्छा आहे की अशाच प्रकारे हा धंदा अधिक चांगल्या प्रकारे यांचे व्यवसाय आणखी वेगवेगळे व्यवसाय उत्तरोत्तर आणखी वाढत जावे आणि चांगल्या प्रकारे यांना यश मिळावं आणि यांच्याकडनं स्फूर्ती घेऊन आपणही सर्वांनी नवनवीन उद्योग या जिल्ह्यासाठी आणा एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो आणि या संपूर्ण कुटुंबाला शुभेच्छा देतो। आजच्या या अगदी आनंदाच्या दिवसामध्ये अजून नवीन एक दुधात साखर पडण्यासारखी म्हणजे श्री बांगर या नवीन उत्पादक सिमेंटचं या ठिकाणी वैभववाडी तालुक्याच्या किंबहुना सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक नवीन ब्रँड म्हणजे अजून जी सिमेंट कंपन्या जेवढ्या आहेत त्याच्यापेक्षा अजून जास्तीचं सिमेंट म्हणून सध्या नवीन टेक्नॉलॉजीमधलं म्हणजे किती माळ्याची जर बिल्डिंग उभी केली तरी श्री बांगर जर वापरलं
तर ते बिल्डिंग कधी ढासळू शकत नाही अशा प्रकारची त्या सिमेंटची ख्याती आहे. आणि त्याचा हा शुभारंभ या ठिकाणी भैरीभवानी उद्योग हा मोठा समूह आमच्याकडे आहे. त्यामध्ये आज हे मोठं एक भर पडलेली आहे. गिरीधरराव आणि गिरीधररावांचे सर्व ही फॅमिली ही अतिशय कुठल्याही वेगळ्या दुसरीकडे कुठल्याही धंद्याकडे न बघता एक उद्योग म्हणूनच त्यांची गिरीधरराव ते नातूपर्यंत म्हणजे नातू सुद्धा त्यांचे आता इथे फिरतायत म्हणजे उद्योगाची माहिती घेत आहेत. जसं राजकारणी असलं की राजकारणी नातू जातो तसे उद्योगाचं सगळे उद्योगाकडे सगळे येतात. एक वैभवडी तालुक्यासाठी जोपासण्यासाठी हे आहे म्हणजे या फॅमिलीच्या बाबतीत म्हणजे नेहमीच गोरगरिबांचे जनतेसाठी कायम वर असतो. आणि आम्हाला अनेक वर्ष या तालुका निर्मितीपासून कोल्हापूर कणकवली अशा ठिकाणी आम्हाला सगळीच खरेदी करायला जायला भाग पडायचं. ते गिरीधरराव आणि फॅमिलीमुळे भैरीभवानी उद्योगामुळे आज कुठलंही न भाडं भरता आज इथल्या इथे आम्हाला कोणतीही सामुग्री घराची किंवा अन्य कुठली मिळते. त्याबद्दल आजच्या या शुभदिनी मी गिरीधरराव आणि त्यांच्या सगळ्या फॅमिलीचे या उद्योग समूहाला मी कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि असंच अजून जेवढे नवीन काय टेक्नॉलॉजी आहे धंद्याच्या संदर्भात ती गिरीधररावांना मिळू देतो अशा प्रकारची मी माझ्या रामेश्वराकडे आणि रासाई देवीकडे प्रार्थना करून या ठिकाणी आपण हा उद्योग चालू होता तो अतिशय आनंद या ठिकाणी होतोय. याबद्दल आनंद मानून मी या ठिकाणी सांगतो. या कंपनीचे जे झोनल मॅनेजर जिल्ह्याचे मॅनेजर हे सगळ्यात त्यांना सुद्धा या शुभेच्छा देतो. योग्य निवड या भैरीभवानी उद्योगाच्या संदर्भात केलेली त्याबद्दल तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो की दीर्घकाळ त्याच्याकडे सगळी यंत्रणा आहे ट्रकाची आहे हमालीची आहे वाहतुकीची आहे गोडाऊनची आहे असा परिपक्व गिरीधरराव आहे आणि त्याला सुद्धा अभिनंदन करतो. त्यावेळीपासून त्यांना पाहतो. ज्यावेळी माझ्याकडे हा चार्ज मिळाला तर सर्वात पहिलं दुसऱ्या ट्रान्सपोर्टेशनचं किंवा हँडलिंग एजंटचं नाव जे आलं राव राणे साहेबांचं. तर आम्हाला थोडेसे प्रयत्न करावे लागले गोडाऊन किंवा अपॉइंट करण्यासाठी. बट आम्हाला राव राणेच पाहिजे म्हणून आम्ही 3 महिने सतत त्याचा पाठपुरावा करतो. श्री सिमेंट कंपनी ही 1979 सालापासून आहे मार्केटमध्ये आणि सगळ्यात फास्टेस्ट ग्रोईंग कंपनी म्हणून या कंपनीचं नाव आहे. महाराष्ट्रामध्ये गेले 7 ते 8 वर्षापासून काम करते. सिंधुदुर्गमध्ये सर्व्हिस मिळत असल्यामुळे आम्ही इथे जास्त सिमेंट आणत नव्हतो. जे काय ते डायरेक्ट पार्टी ऑर्डर होते. बट आता आम्ही काय केलेलं आहे राव राणे साहेबांना आम्ही पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा ट्रान्सपोर्टेशन आणि CNFसाठी केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये त्यांनी आता हे पहिलं गोडाऊन आहे आमचं राव राणे साहेबांच्या वैभव. तिथून आम्ही कसालपर्यंत सिमेंट देणार आहे, देवगडला देणार आहे. अजून 2 गोडाऊन्स आमचे आहेत पाईपलाईनमध्ये जे लवकरच पूर्ण होते. पुढच्या महिन्यात आमच्या कुडाळला एक गोडाऊन होते जे राव राणे साहेबच देणार आहे. ते तिथून आम्ही वेंगुर्ला सावंतवाडी एक आहे ते बांधल्यानंतर हे सेटल करणार. या कंपनीचं असं आहे की श्री सिमेंट ही तशी जुनीच कंपनी आहे. बट आपल्या इकडे सिमेंट येत नसल्यामुळे लोकांना माहीत नव्हतं. बट आता आजपासून मला वाटतं राव राणे साहेबांच्या सर्व्हिसमुळे ह्या कंपनीचं नाव या सिंधुदुर्गमध्ये खूप मोठं होईल अशी अपेक्षा करतो. आणि मला माहीत आहे की राणे साहेबांनी जी काही आतापर्यंत उद्योग हातात घेतले ते एकदम कष्टाने घेतलेले आहेत आणि पूर्ण केलेले आहेत. तर मला असं अपेक्षा आहे की इकडेही आमचा खूप सेल वाढेल. त्यांनी तसं आम्हाला ॲश्युअर केलेलं आहे की इकडे सेल खूप चांगला होईल म्हणून. त्यांनाही आमची क्वालिटी सगळ्यात चांगली आहे. तुम्ही मार्केटमध्ये कुठेही जाऊन त्याची टेस्ट करू शकता. आमचे याच्याबरोबर 2 प्रीमियम ब्रँड आहेत. एक रुफॉन आणि एक मॅग्ना म्हणून आहे. जे इतर ज्या टॉपच्या कंपनी आहेत त्याच्याबरोबर आम्ही ते विक्री करणार आहोत. त्याची सर्व्हिस लवकरच सुरू होईल. तर सर्वांनी जसं आमचं तर सपोर्ट आहे बट तुमचाही सपोर्ट राव राणे साहेबांना राहू दे. आणि
अशा पद्धतीने आपण श्री आणि बांगरचा सेलिब्रेट सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाढवूया. तुम्ही सगळ्या आलात, आमच्या शब्दाला किंमत देऊन, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि आम्हाला असं थोडं सहकार्य करता, बाकी जे सिमेंट होतं ह्या सिमेंटला पण सहकार्य करावं. आम्ही तुम्हाला सर्व्हिस द्यायचं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे प्रयत्न करू. धन्यवाद.